आक्रोश मोर्चा काढला होता, जन आक्रोश का जल आक्रोश, त्या आक्रोश मोर्चामुळे नाहीये, तो आक्रोश त्यांची सत्ता गेली म्हणून तो आक्रोश होता, संभाजीनगरकरांच्या पाण्यासाठी नव्हता। कारण जर का पाण्यासाठी तो आक्रोश असता तर आमच्या आधी 5 वर्ष तुम्हीच बसला होता तिकडे, आम्ही तुमच्या सोबत होतो। किती पैसे दिले होते या योजनेला? ता नाही त्यावेळेला ही योजना सुरू करू शकला, ता नाही त्यावेळेला तुम्ही तुमच्या हस्ते भूमिपूजन करू शकला। पण प्रत्येक वेळेला निवडणूक आल्यानंतर काहीतरी तुमच्या तोंडात फेकायचं, निवडणूक जिंकून जायचं आणि जिंकल्यानंतर नुसतं तंगवट ठेवायचं, हे हिंदुत्व शिवसेना प्रमुखाने आम्हाला शिकवलेलं नाही। खोटं बोलणं हे आमचं हिंदुत्व नाही, कदापि नाही। अनेक काही चांगल्या गोष्टी करतोय, रस्त्याचा आता सुधारणा होते, रस्त्यासाठी आता निधी दिलेला आहे। एक 3-4 वर्षापूर्वी संभाजीनगरमधले रस्ते कसे होते आणि अजून सगळे झालेले नाहीत। मी असा दावा अजिबात करत नाही की सगळे रस्ते बघा कसे गुळगुळीत झालेले आहेत, नाही अजिबात नाही। पण रस्त्याच्या कामाला हात घातलेले आणि रस्ते सुद्धा नाही म्हटलं तरी पूर्ण होत चाललेले आहेत हे संभाजीनगरकरांनी सांगायचं। रस्ते सुधारत आहेत, त्याच्यानंतर मध्ये येताना मी आता बघ एक दर्शन घेऊन आलो, छत्रपती शिवाजी महाराजांचा तो पुतळा, त्याचं अनावरण झालेलं आहे, चांगला म्युझियम होतो आहे, मोठा ॲक्वेरियम होतो आहे, पर्यटनासाठी जंगल सफारी होते आहे, किती किती गोष्टी सांगायच्या। अगदी मेट्रोची सुद्धा जर का गरज लागली तर मेट्रोसाठी सुद्धा प्लान बनवण्याची सुरुवात ही आपण केलेली आहे। पण आपल्याकडे जी मेट्रो बनेल ती मेट्रो शहराचं विद्रुपीकरण करणारे नसेल। काही घाईत आम्हाला निवडणुका जिंकायच्या आहेत, वाटेल ते करा, शहराची विल्हेवाट लागली तरी चालेल, पण मेट्रो झालीच पाहिजे हे असं विध्वंसक विकास